Today, we are going to learn and understand fourth lesson of Environmental Studies Part 1, and the lesson's name is Environmental Balance. Environment म्हणजेच पर्यावरण आणि बॅलन्स म्हणजे संतुलन, पर्यावरणाचे संतुलन. Environmental balance. Try this. Ask the elders in your family to take you to a riverside or to a lake or stream. फॅमिलीमधील कोणत्याही एका मोठ्या व्यक्तीबरोबर तुम्हाला रिव्हरसाईड, लेक और स्ट्रीमला व्हिजिट करायचे आहे. टेक्स्टबुकमध्ये अशा प्रकारचे एक पिक्चर दिलेले आहे. काय काय दिसत आहे या पिक्चरमध्ये बरं? लेक, फिश, गोट, बुलक्स, बर्ड्स, बटरफ्लाय, डॉग, इथे खाली रॅबिट आहे, इकडे फ्रॉग आहे. वन बॉय अँड अ गर्ल विथ देअर ग्रँडफादर. ग्रास दिसत आहे, ॲल्गी म्हणजे शेवाळ दिसत आहे, ट्रीज आहेत, बुशेस आहेत, माउंटेन्स आहेत, इथे हाऊसेस दिसत आहेत. सो या पिक्चरमध्ये काही लिव्हिंग थिंग्स आहेत तर काही नॉन लिव्हिंग थिंग्स आहेत. आता मला सांगा पाहू, लिव्हिंग थिंग्स कोणत्या कोणत्या दिसत आहेत या पिक्चरमध्ये? फ्रॉग, फिश, गोट, बुलक्स, बर्ड्स, बटरफ्लाय, बॉय, गर्ल, their grandfather, dog, rabbit या सगळ्या लिव्हिंग थिंग्स आहेत. त्याचबरोबर ग्रास, ट्री, बुशेस, ॲल्गी यासुद्धा लिव्हिंग थिंग्स आहेत. ॲल्गी म्हणजे पाण्यामध्ये जे शेवाळ येतं त्याला ॲल्गी असे म्हणतात. सो यासुद्धा लिव्हिंग थिंग्स आहेत कारण यांचीसुद्धा वाढ होत असते. नाव डिड यू ऑब्झर्व द एरिया नियर युअर हाऊस अँड स्कूल? There you see different types of animals and plants. आता मला सांगा पाहू, सर्व प्लांट्स आणि ॲनिमल्स एकसारखेच दिसतात का? त्यांचा कलर, साईज सर्व सारखेच वाटते का? नाही ना. एखाद्या भागात आढळणाऱ्या लिव्हिंग थिंग्समध्ये जी विविधता दिसते तिला तेथील बायोडायव्हर्सिटी असे म्हणतात. सो व्हॉट इज द डेफिनेशन ऑफ बायोडायव्हर्सिटी? The variety we see in all the living things that belong to a particular area is called the biodiversity of that place. To study the biodiversity of a place, scientists make a large number of observations. Observations म्हणजेच निरीक्षणे आणि बायोडायव्हर्सिटी. बायो म्हणजे जैव, लिव्हिंग थिंग्स आणि डायव्हर्सिटी म्हणजे विविधता. सजीवांमध्ये, लिव्हिंग थिंग्समध्ये आढळणारी विविधता. बायोडायव्हर्सिटीचा अभ्यास करण्यासाठी सायंटिस्ट्स जी ऑब्झर्वेशन्स करतात त्यांची संख्या खूप मोठी असते. दे मेक दीज ऑब्झर्वेशन्स इन डिफरंट कंडिशन्स सच ॲज डे अँड नाईट, इन डिफरंट सीझन्स एक्सेट्रा. दिवस रात्र किंवा विविध सीझन्स अशा सर्व परिस्थितींमध्ये सायंटिस्ट ऑब्झर्वेशन्स करत असतात. दे यूज स्पेशल डिव्हायसेस टू मेक ऑब्झर्वेशन्स ऑफ लिव्हिंग थिंग्स दॅट आर फाउंड ॲट ग्रेट हाईट्स ऑर डेप्थ्स ॲज वेल ॲज ऑफ मायक्रो ऑर्गॅनिझम्स. हाईट म्हणजे उंच आणि डेप्थ्स म्हणजे खोली. सायंटिस्ट स्पेशल डिव्हायसेस वापरत असतात. कशासाठी स्पेशल डिव्हायसेस वापरतात? तर खूप उंचावरच्या भागात तसेच खोल पाण्यात राहणाऱ्या लिव्हिंग थिंग्सचे ऑब्झर्वेशन करण्यासाठी, तसेच मायक्रो ऑर्गॅनिझम्सचे ऑब्झर्वेशन करण्यासाठी. मायक्रो ऑर्गॅनिझम म्हणजे काय? आपल्याला डोळ्यांनी हे लिव्हिंग थिंग्स दिसत नाहीत. मायक्रो ऑर्गॅनिझमला पाहण्यासाठी अशा प्रकारचे स्पेशल डिव्हाइस वापरावे लागते. यालाच मायक्रोस्कोप असे म्हणतात. सो हे जे सायंटिस्ट आहेत ते स्पेशल डिव्हायसेस यूज करत असतात. ऑब्झर्वेशन्स ऑफ मेनी सायंटिस्ट्स आर ब्रॉट टुगेदर अँड स्टडीड अगेन. अनेक सायंटिस्टने केलेले ऑब्झर्वेशन्स गॅदर केले जातात, जमा केले जातात. त्यांचा पुन्हा अभ्यास केला जातो. ओनली व्हेन ऑल सच एफर्ट्स आर मेड ओव्हर अ लॉंग पिरियड ऑफ टाईम कॅन वी बी शुअर ऑफ द बायोडायव्हर्सिटी ऑफ अ प्लेस. असे सर्व प्रयत्न खूप काळापर्यंत केले जातात. तेव्हा कुठे
सायंटिस्टला एखाद्या प्रदेशातील बायोडायव्हर्सिटीची खात्री पटते. द एन्व्हायरमेंट. एन्व्हायरमेंट म्हणजे काय? परिसर. परिसर हा शब्द तुम्हाला सगळ्यांना माहीत असणार. शाळेचा परिसर सुंदर आहे, बाजाराचा परिसर अस्वच्छ झाला आहे, असे सेंटेन्सेस आपण नेहमी ऐकतो. एन्व्हायरमेंट परिसर म्हणजे आसपासची जागा. घराच्या, शाळेच्या परिसरापेक्षा गावाचा परिसर अधिक मोठा असतो. द सराउंडिंग्स and the conditions in those surroundings which affect the life of the organism there are together known as their environment. जीवनाशी संबंध असलेले एन्व्हायरमेंटमधील सगळे घटक मिळून एन्व्हायरमेंट बनते. It includes many components such as sunlight, air, water, soil, plants and animals, etc. Living and non-living things are dependent on each other. Living things आणि non-living things हे एकमेकांवर अवलंबून असतात. There is a lot of give and take or interaction between them. यांच्यामध्ये काही देवाणघेवाण म्हणजेच इंटरॅक्शन होत असते, गिव्ह अँड टेक होत असतं. एन्व्हायरमेंटल सायन्समध्ये याचाच अभ्यास केला जातो. एअर, वॉटर, प्लांट्स अँड ॲनिमल्स, इन्सेक्ट्स, ह्युमन बीइंग्स, सनलाईट या सगळ्यांनी मिळून काय बनतं? एन्व्हायरमेंट. Look at the pictures of the living and non-living things shown below. इथे या पिक्चरमध्ये काही लिव्हिंग थिंग्स दिलेल्या आहेत, काही नॉन लिव्हिंग थिंग्स दिलेल्या आहेत. Discuss the mutual relationships between these various factors of the environment. So here dried tree trunk, rain, lake, sun and stone are the non-living things and remaining are the living things. Like duck, grasshopper, snake, rat, fish, tiger, cow, chameleon, eagle, caterpillar, elephant and crane. Now, can you tell the relationship between all these factors? Let's see. The sun. All the living things get light, heat and energy from the sun. Now, the rain and the lake. These are the sources of water. So we can say that the living things get water from the rain. The stone and the dry tree trunk. These are some kind of shelters of the living things. So this is how the living and non-living things are dependent on each other. The food chain. Look at the pictures below. इथे हे पिक्चर्स दिलेले आहेत. कसले आहेत पिक्चर? हा आहे सन, ग्रास, ग्रासहॉपर आणि बर्ड आहे. काय रिलेशनशिप आहे या पिक्चर्समध्ये? सनच्या हेल्पने ग्रास ग्रो होतो, ग्रासहॉपर ग्रास खातो आणि बर्ड ग्रासहॉपरला खातो. ग्रासहॉपर्स ईट ग्रास अँड लीव्स, बर्ड्स ईट ग्रासहॉपर्स. मग आता सांगा पाहू, हू ईट्स बर्ड्स? बर्ड्सला कोण खातं? सम बर्ड्स लाईक ईगल्स, owls and snakes eat birds and their young ones. Now, what is the food of plants? मग प्लांट्सचं काय फूड आहे? आपण पाहिले की ग्रासहॉपर ग्रास खातो, म्हणजे ग्रासहॉपरचे फूड काय आहे? ग्रास आणि लीव्स. बर्ड ग्रासहॉपरला खातो. बर्डला ईगल, आऊल यांसारखे मोठे बर्ड्स खातात. मग व्हॉट इज द फूड ऑफ प्लांट्स? प्लांट्सचं फूड काय आहे? प्लांट्स प्रिपेअर देअर ओन फूड विथ द हेल्प ऑफ सनलाईट, वॉटर अँड द मिनरल्स ॲब्झॉर्ब फ्रॉम द सॉइल्स. प्लांट्स स्वतःचं अन्न, स्वतःचं फूड स्वतः तयार करतात. कशाच्या मदतीने? तर सनलाईट, वॉटर अँड द मिनरल्स ॲब्झॉर्ब फ्रॉम द सॉइल. There are several links in this chain.
If the links were to separate from each other, could they be called a chain? No. Even though each link is a complete object, it is joined to the links before and after it. If any link comes loose, the chain is broken. इथे बऱ्याच कड्या आहेत. त्या कड्या एकमेकांना जॉईंट करून चेन तयार झालेली आहे. यातील एखादी जरी कडी निसटली तर ती चेन होईल का? नाही, ती चेन तुटेल. In this picture, we see the sun, some plants, a grasshopper and a bird. या पिक्चरमध्ये आपल्याला काय काय दिसत आहे? We can see sun, some plants, grasshopper and a bird. They are all connected. हे सगळे एकमेकांशी कनेक्टेड आहेत. Each of the components, plants, grasshopper, bird is food for the next one. ग्रासहॉपरचे फूड काय आहे? ग्रास आहे. बर्डचे फूड काय आहे? ग्रासहॉपर आहे. ओके, म्हणजे प्रत्येकजण कोणाचं ना कोणाचं फूड आहे. दॅट इज वाय वी से दॅट दे फॉर्म अ चेन. आणि म्हणूनच आपण काय म्हणतो की हे चेन फॉर्म करतात. सच अ चेन, अशा प्रकारच्या चेनला काय म्हणतात? फूड चेन असं म्हणतात. ईच ऑफ दीज कंपोनंट्स is a link in a food chain. What is the deer's food? Deerचे food काय आहे? Leaves, right? Now, what is food for the tiger? Tigerचे food काय आहे? Tigerचे food आहे deer आणि इतर animals. म्हणजेच हे सुद्धा एक प्रकारची चेन फॉर्म करतात. प्लांट्स फूड प्रिपेअर करतात सनलाईट, वॉटर आणि सॉईलमधल्या मिनरल्सच्या हेल्पने. डिअर प्लांट्सचे लीव्स खाते आणि डिअरला कोण खातं? तर टायगर खातो. द पिक्चर अबाव शोज अनदर फूड चेन. इथे या पिक्चरमध्ये अजून एक फूड चेन दाखवलेली आहे. यू हॅव टू गेस द मिसिंग लिंक इन इट. इथे एक मिसिंग लिंक आहे, ती तुम्हाला सांगायची आहे. लुक ॲट द फर्स्ट अँड थर्ड पिक्चर्स. फर्स्ट पिक्चर पाहायचं आहे आणि थर्ड पिक्चर बघायचं आहे. थिंक ऑफ द कनेक्शन बिटवीन देम अँड कम्प्लीट द चेन. चेन कम्प्लीट करायची आहे. प्लांट्स सनच्या हेल्पने स्वतःचं फूड स्वतः तयार करत असतात. लीव्स, प्लांटचे लीव्स कोण खाताना दिसत आहे इथे फर्स्ट पिक्चरमध्ये? कॅटरपिलर आहे. मग कॅटरपिलरला कोण खातं आणि आऊल कोणाला खातो? आपल्याला फूड चेन कंप्लीट करायला सांगितलेली आहे. सो कॅटरपिलर प्लांट्सचे लीव्स खातं आणि कॅटरपिलरला स्पॅरो खाते. स्पॅरोला आऊल खातो. सो ही आहे फूड चेन. प्लांट, कॅटरपिलर, बर्ड आणि आऊल. इन नेचर देर आर मेनी फूड चेन्स. निसर्गामध्ये खूप साऱ्या फूड चेन्स आहेत. If one of the links in a chain becomes extinct, can the food chain last? Extinct म्हणजेच नाहीसे होणे. जर फूड चेनमधील एखादा जरी घटक हा नाहीसा झाला तर फूड चेन चालेल का? नाही, फूड चेन बंद पडेल. द फूड वेब. इथे फूड वेब दाखवलेली आहे. अ फूड वेब formed by the interlinking of several food chains. वेगवेगळ्या फूड चेन्स इथे इंटरलिंक झालेल्या आहेत. सो या वेगवेगळ्या फूड चेन्स आहेत. द मोस्ट इम्पॉर्टंट फूड इन फूड चेन्स प्लांट्स. प्लांट्स हे मोस्ट इम्पॉर्टंट फूड आहे फूड चेन्समधलं. एव्हरी लिव्हिंग थिंग गेट्स इट्स फूड फ्रॉम द एन्व्हायरमेंट. प्रत्येक लिव्हिंग थिंगला लागणारे फूड हे त्याला कुठून मिळत असते? तर आपल्या एन्व्हायरमेंटमधूनच मिळत असते. मेनी ॲनिमल्स इन द एन्व्हायरमेंट ईट ओनली प्लांट्स. एन्व्हायरमेंटमधील बरेचसे ॲनिमल्स हे फक्त प्लांट्स खातात. अदर ॲनिमल्स ईट द ॲनिमल्स दॅट लिव्ह ऑन प्लांट्स. प्लांट्स खाणारे ॲनिमल्स खाऊन इतर ॲनिमल्स जगत असतात. जसे की रॅबिट. रॅबिट काय खातो? रॅबिट हा प्लांट इटिंग ॲनिमल आहे. आणि रॅबिटला कोण खातं? तर टायगर. टायगर हा प्लांट्स खातो का? नाही,
टायगर काय खातो? इतर छोटे ॲनिमल्स खाऊन तो त्याचं पोट भरवत असतो. बट प्लांट्स मेक देअर ओन फूड इन द प्रेझेन्स ऑफ सनलाईट युझिंग वॉटर अँड द कार्बन डायऑक्साईड फ्रॉम द एअर. हे पहा, काही ॲनिमल्स प्लांट्स खातात, तर काही ॲनिमल्स हे इतर छोट्या छोट्या ॲनिमल्सला खातात. पण मग प्लांट्स त्यांचं फूड कसं तयार करतात? प्लांट्स मेक देअर ओन फूड इन द प्रेझेन्स ऑफ सनलाईट युझिंग वॉटर अँड द कार्बन डायऑक्साईड फ्रॉम द एअर. वॉटर आणि एअरमधील कार्बन डायऑक्साईड वापरून प्लांट्स सनलाईटमध्ये स्वतःचे फूड स्वतः तयार करत असतात. म्हणजेच प्रत्येक फूड चेनचा आधार कोण आहे? प्लांट्स आहेत. म्हणूनच प्लांट्सला मोस्ट इम्पॉर्टंट फूड इन फूड चेन असे म्हटले जाते. इट मीन्स दॅट प्लांट्स आर द मेन सपोर्ट ऑफ एव्हरी फूड चेन. इथे पहा, इथे हे प्लांटचे पिक्चर आहे. सनलाईट आहे. प्लांट काय करत असतो? ऑक्सिजन बाहेर टाकत असतो एअरमध्ये आणि एअरमधील कार्बन डायऑक्साईड आत घेत असतो. सॉईलमधील वॉटर आणि मिनरल्स यांच्या मदतीने सनलाईटमध्ये प्लांट्स स्वतःचं अन्न स्वतः तयार करत असतात. नाव एन्व्हायरमेंटल बॅलन्स. देर आर मेनी फूड चेन्स इन आवर एन्व्हायरमेंट. आपल्या एन्व्हायरमेंटमध्ये बऱ्याच फूड चेन्स आहेत. बिकॉज ऑफ दीज फूड चेन्स एव्हरी लिव्हिंग थिंग गेट्स द फूड इट नीड्स अँड देअरफॉर कंटिन्यूज टू लिव्ह. एन्व्हायरमेंटमधील फूड चेन्समुळेच प्रत्येक लिव्हिंग थिंगला फूड मिळत राहते व तो जगत राहतो. मायक्रो ऑर्गॅनिझम्स लिव्हिंग इन द सॉईल help the processes of decomposition of plant residue, dead animals, excreta, etc. Plant residue म्हणजेच पालापाचोळा, डेड ॲनिमल्स म्हणजे प्राण्यांची मृत शरीरे आणि एक्सक्रीटा म्हणजे मलमूत्र. हे पदार्थ डिकंपोज म्हणजेच कुजण्याचे काम सॉईलमध्ये असणारे मायक्रो ऑर्गॅनिझम्स करत असतात. As a result, substances that help the growth of plant are formed and get added to the soil. Plants use them for their growth. Thus, plants use substances in the soil for their growth, and when plants and animals die, the decomposition of their remains adds these substances to the soil once again. This is an important cycle in the environment. पालापाचोळा, प्राण्यांची मृत शरीरे, मलमूत्र, एक्सक्रीटा हे पदार्थ डिकंपोज करण्याचे काम सॉईलमध्ये असणारे मायक्रो ऑर्गॅनिझम करत असतात. यामुळे मातीमध्ये प्लांट्सला पोषक असे पदार्थ तयार होत असतात. त्याचा वापर करून प्लांट्स वाढतात, ग्रो होतात. सॉईलमधील सबस्टन्सेसचा वापर करून प्लांट्सची ग्रोथ होणे आणि ॲनिमल्स व प्लांट्सचे अवशेष कुजून हे पोषक पदार्थ पुन्हा जमिनीत जाणे हे एन्व्हायरमेंटमधील महत्त्वाचे चक्र आहे, महत्त्वाची सायकल आहे. Also, living things get a continuous supply of water because of the water cycle. वॉटर सायकल आपल्या एन्व्हायरमेंटमध्ये होत असते, त्यामुळे आपल्याला नेहमी वॉटर मिळत राहतं. सनच्या लाईटमुळे अर्थवरच्या पाण्याचे इव्हॉपरेशन होते, कंडेन्सेशन होते आणि रेन फॉर्म होतो. सो हे जे चक्र आहे, ही जी सायकल आहे, हे कंटिन्युअस चालू आहे. लिव्हिंग थिंग्स यूज ऑक्सिजन फ्रॉम द एअर फॉर ब्रीदिंग अँड गिव्ह आउट कार्बन डायऑक्साईड गॅस. लिव्हिंग थिंग्स काय करत असतात? एअरमधील ऑक्सिजन ब्रीद इन करत असतात आणि ब्रीद आउट काय करत असतात? तर कार्बन डायऑक्साईड ब्रीद आउट करत असतात. प्लांट्स यूज द कार्बन डायऑक्साईड फ्रॉम द एअर फॉर मेकिंग देअर फूड. आणि प्लांट्स काय करत असतात? एअरमधील कार्बन डायऑक्साईडचा वापर करून त्यांचे फूड तयार करत असतात. ऑक्सिजन इज गिवन आउट इन दिस प्रोसेस अँड गेट्स ॲडेड टू द एअर. जेव्हा प्लांट्स एअरमधील कार्बन डायऑक्साईडचा वापर करून त्यांचे फूड तयार करत असतात, तेव्हा त्या प्रोसेसमध्ये प्लांट्स काय करतात? ऑक्सिजन एअरमध्ये सोडत असतात. सो कार्बन डायऑक्साईड प्लांट्स घेत असतात आणि ऑक्सिजन एअरमध्ये सोडत असतात आणि एअरमधील ऑक्सिजन लिव्हिंग थिंग्स ब्रीद इन करत असतात. दिस टू इज अ सायकल इन नेचर.
There are several other such cycles in nature. इतर अजून बऱ्याच सायकल्स आहेत, चक्र आहेत नेचरमध्ये. Thus, there is interaction among living things and between living and non-living things in nature. The interactions go on continuously. This helps to maintain the food chains in the environment. When the various cycles in the environment go on uninterrupted, environmental balance gets maintained. एन्व्हायरमेंटमध्ये अशा प्रकारच्या अनेक सायकल्स असतात. लिव्हिंग थिंग्स आणि नॉन लिव्हिंग थिंग्स यांमध्ये परस्पर देवाणघेवाण होत राहते. यामुळेच एन्व्हायरमेंटमधील फूड चेन्स चालू राहतात, टिकून राहतात. एन्व्हायरमेंटमधील सर्व सायकल्स चालू राहिल्या की एन्व्हायरमेंटचे बॅलन्स म्हणजेच संतुलन राखले जाते. ऑलवेज रिमेंबर, फॉर द एक्झिस्टन्स ऑफ लिव्हिंग थिंग्स it is important that environmental balance is maintained. एक्झिस्टन्स म्हणजेच अस्तित्व आणि मेंटेन्ड म्हणजेच टिकून राहणे. सर्व लिव्हिंग थिंग्सच्या अस्तित्वासाठी एन्व्हायरमेंटचे बॅलन्स टिकून राहणे गरजेचे आहे. So that's all for today. We will meet again in our next video. Till then, keep learning, keep enjoying. Bye bye.